दिल्ली येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन 13 ते 15 डिसेंबर रोजी करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाला भारतभरातून 1000हून अधिक संघटना उपस्थित होत्या, ज्या सामाजिक, राष्ट्रीय, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देशभरामध्ये कार्यरत आहेत. अतिशय उत्तम असा हा कार्यक्रम झाला, ज्याच्यामध्ये वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाली याच्याबद्दलचं एक भव्य असं प्रदर्शन हॉल क्रमांक 12A मध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर व्यक्तींची उत्तम अशी भाषणं झाली, ज्यांनी भारतावरती होत असलेले भारतामध्ये होत असलेले सांस्कृतिक राष्ट्रीय विविध बदल आणि त्याच्यावरची अभ्यासपूर्ण भाषणं झाली. आणि त्याचबरोबर संविधानाच्या चौकटीमध्ये राहून हिंदू धर्मावरती होणारे आघात आहेत तर त्याबद्दल देखील आपापली मतं व्यक्त केली. अर्थात ही सर्व भाषणं झाल्यानंतर या कार्यक्रमाबद्दलचं पोटशूळ काँग्रेसच्या मनामध्ये उठलं, कारण याच्यामध्ये वंदे मातरम या गीताचा खूप सुंदर असा पुरस्कार झाला, खूप सुंदर अशी प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली. विविध सत्रामध्ये वंदे मातरम या गीताबद्दलची माहिती अनेक मान्यवर वक्त्यांनी दिली. अर्थात काँग्रेसची जी विचारसरणी आहे की काँग्रेसचे माननीय पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग म्हणाले होते की या देशातल्या साधन संपत्तीवरती पहिला अधिकार मुसलमानांचा आहे, किंवा यांचे तेलंगणाचे काँग्रेसचे पदावरती असणारे मुख्यमंत्री म्हणतात की मुसलमान म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे मुसलमान. किंवा महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतोय की नगराध्यक्ष झाल्यानंतर या देशातले सर्व राष्ट्रपुरुष बाहेर काढून त्या ठिकाणी टिपू सुलतानचा फोटो एक नगराध्यक्ष लावते आणि त्याचा पुरस्कार काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष करतात. ही काँग्रेसची विचारसरणी आहे. अर्थात आम्ही या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवामध्ये झालेल्या वंदे मातरम या गीताच्या उद्घोषाला जर विरोध केला तर मुसलमान आमच्यावरती खुश होतील आणि मुसलमानांची मतं आम्हाला मिळतील. या विचारसरणीमुळे काँग्रेसने या कार्यक्रमाला विरोध सुरू केलेला आहे. अर्थात त्याच्यामध्ये ओवेसी पण उतरलेले आहेत आणि अनेक स्वतःला पुरोगामी म्हणणारी अविवेकी मंडळी देखील उतरलेली आहेत. मग त्याच्यामध्ये निखिल वागळे असतील किंवा द क्वीन सारखी माध्यमं असतील की अत्यंत धादांत खोटारडी माहिती देऊन या कार्यक्रमाचा अपप्रचार करण्याचं काम ही मंडळी करतायत. अर्थात सनातन संस्था याच्यावरती गप्प बसणार नाहीये. सनातन संस्थेने या सर्व मंडळींना कायदेशीर नोटीस देण्यास सुरुवात केलेली आहे. यांच्या बोलण्यावरती संविधानाच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे लगाम लावू, कारण धादांत खोटेरडापणा केला जातोय. काँग्रेसच्या प्रवक्त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणतात की या कार्यक्रमामध्ये व पण निघाला नाही आणि मा पण निघाला नाही. अरे 100 पेक्षा जास्त वर्तमानपत्रामध्ये याच्या बातम्या छापून आलेल्या आहेत. वंदे मातरमची पोस्टर्स घेऊन लहान लहान मुलांपासून मोठी मंडळी हातामध्ये उभी आहेत. वंदे मातरमचं गीत या कार्यक्रमामध्ये गायलं गेलेलं आहे, सामूहिक गान झालेलं आहे. आणि लक्षात ठेवा, काँग्रेसने कितीही विरोध केला तरी वंदे मातरम आमच्या हृदयामध्ये आणि ते कायमस्वरूपी राहील. तुम्ही वंदे मातरम पासून या देशाला लांब नेऊ शकणार नाही, हे काँग्रेसने लक्षात ठेवलं पाहिजे. अर्थात सनातन संस्था गप्प बसणार नाही. या मंडळींचा कितीही पोटशूळ उठला आणि कितीही विरोध झाला तरी असे कार्यक्रम आम्ही वारंवार आयोजित करू. वंदे मातरम गात राहू. या जीवामध्ये प्राण आहे तोपर्यंत आम्ही वंदे मातरमचा उद्घोष करू. काँग्रेसचा किती विरोध झाला, तुम्हाला किती टिपू सुलतानला खुश करायचा असू दे किंवा किती मुसलमानांना खुश करायचा असू दे, आम्ही थांबणार नाही. हा संदेश आम्ही काँग्रेसला देऊ इच्छितो. हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या झालेला आहे, संविधानाच्या चौकटीमध्ये बसून झालेला आहे. या कार्यक्रमामुळे देशामध्ये एक एकसंधता आणि देशप्रेम जागृत झालेला आहे. अशा कार्यक्रमाला पुरोगाम्यांनी विरोध करणं की ज्यांनी काँग्रेसच्या जीवावरती या देशामध्ये अनेक 5 स्टार कार्यक्रम आयोजित केले आणि ज्या कार्यक्रमामध्ये हिंदू धर्मावरती गरळ ओकली, ज्या पुरोगाम्यांनी, ज्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये काँग्रेसची सत्ता असताना प्लॉट बळकावले, त्या लोकांनी या कार्यक्रमावरती टीका करणं म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यासारखं आहे. तर या पुरोगाम्यांचा अविवेक ह्याच्यातूनच दिसून येतो. अर्थात यांच्या विरोधामुळे आम्ही कुठे थांबणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. धन्यवाद.